आज बाजारात गेले होते तर मस्त कैऱ्या पाहिल्या आणि कैऱ्या पाहताच मला आठवण झाली ती म्हणजे आमच्याकडे हमखास केलं जाणारं कैरीचं रायतं। अतिशय कमी साहित्यात होणारं आणि चवीला मस्त आंबटगोड असणारं असं कैरीचं रायतं आज आपण करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर कैरीच्या रायत्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया। कुकरमध्ये अर्धा ते पाऊण कप पाणी घेऊन ठेवायचं आहे आणि त्यात आपण वेगळ्या भांड्यात 3 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतल्यात आणि ते भांडं ठेवायचे, कारण कैऱ्या शिजल्यावर त्या फुटतात आणि मग त्या पाण्यात फुटू नयेत याच्याकरता आपण वेगळं भांडं ठेवायचं आहे। त्या कैऱ्यांमध्ये अगदी थोडंसं म्हणजे 3 ते 4 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचंय आणि असं घालून आपल्याला 3 ते 4 शिट्या काढायच्या आहेत। कुकर गार झालेला आहे, आता आपण शिजलेल्या कैऱ्या काढून घेऊया। शिजवलेल्या कैरीतला गर आपण काढून घेऊया। हा देठाकडचा भाग काढून नंतर त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत। याकरता कडक टणक कैरीच पाहिजे असंच काही नाही, पिकत आलेली कैरी किंवा थोडी नरम झालेली कैरी तुम्ही वापरू शकता। आता ह्याच्या आपण साली काढून घेऊया। साली काढून बाटीला असलेला गर हा हाताने चांगला मळून काढून घ्यायचा आहे आणि जो गर सालीला असेल तो चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे। 3 मध्यम आकाराच्या कैऱ्यांचा आपण गर काढून घेतलाय। हा अंदाजे अर्धा ते पाऊण कप होणार आहे। आता ह्यात आपण अर्धा टीस्पून मसाला किंवा लाल तिखट, पाव टीस्पून मीठ म्हणजे 1 किंवा 2 चिमूट अगदी चवीपुरतं घालायचं आहे आणि घालायचंय अर्धा कप गूळ। आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। गूळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। कैरी जास्त आंबट असेल तर गूळ थोडा वाढवा। हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। आपलं रायतं तयार आहे। आता ह्याला मस्त फोडणी देऊया, म्हणजे त्याचा स्वाद अधिकच वाढेल। गॅस मीडियम टू लो फ्लेम वर ठेवून पॅन मध्ये 1 चमचा तूप गरम करायचं आहे। फोडणी दिल्यामुळे ज्यांना कैरी खाल्ल्यावर त्रास होतो त्यांना ती अजिबात बाधक ठरत नाही। आपलं तूप छान गरम झालेलं आहे। आता ह्याच्यात पाव चमचा हिंग घालायचं आहे। आपली फोडणी छान झालेली आहे। तूप आणि हिंगाचा मस्त वास येतोय। आता गॅस बंद करून त्यात आपण केलेलं रायतं घालायचं आहे। फोडणीत रायतं अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपलं कैरीचं रायतं तयार आहे। हे रायतं फ्रीज मध्ये ठेवल्यास 6 ते 7 दिवस सहज टिकतं। मग आजच बाजारात जाऊन या आणि तोंडी लावायला मस्त आंबट गोड असं कैरीचं रायतं नक्की करून पहा। धन्यवाद।